कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय साईराम भाऊ, मी प्रतीक मिस्त्री घेऊन आलो पुन्हा एकदा व्हिडिओ. तर आलेलो दत्त मंदिरात जत्रेसाठी. तर आज आहे जत्रेचा दिवस. तर चला तुम्ही जाऊया पुढे आणि जत्रा बघूया. पूर्ण इथे जत्रा लागली आहे. या साईडला पालखी चालली आहे.
दिगंबर दत्त अवधूत चिंतन गुरुदेव दत्त गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत दत्त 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 दिगंबर दत्त अवधूत चिंतन गुरुदेव दत्त गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत नसे जन्म मृत्यू नुरे काही खंत न प्रारंभ मध्य नसे काही अंत दत्त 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 गुरुदेव दत्त तर अशा प्रकारे ही पालखी मंदिराच्या आवारात गोल फिरवली जाते. दिवस पूर्ण इथे पालखी फिरवली जाते. प्रत्येक दिवशी एक फेरी वाढवत अशी दत्त जयंतीला 5 फेऱ्या मारते मंदिराच्या. तुम्ही खेळ वगैरे बघितले असतील कसे खेळ चालू होते आणि पुढे व्हिडिओ चालू राहील तर पुढे व्हिडिओ बघत राहा.
तर पालखी मंदिरात आलेली आहे आणि आरती सुद्धा झालेली आहे. तर आता सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय जत्रा फिरायला. मम्मी आहे, मागे दीदी आहे आणि प्रिशा आहे. प्रिशा खेळणी घेते इथे. चायनी प्रिशा तर आता प्रिशाला खेळणी घेतली आणि आता चाललोय आम्ही खाली थोडं खायला. भाऊ कसली पाहिजे खाणारा काय घेवता गेलो त्या कारंबात गाडी आता आणि काची तर आलेलो आहे इथे स्टॉलला आहे का भजी खायला. मस्त गरम गरम भजी खाऊया आता आणि मग पुढे बघूया कसं काय. नाटकाला तर आम्ही थांबणार नाही जास्त वेळ. आलेली आहे गरमागरम भजी. कशा भजी का चायनीज भाजी आणि गरमागरम कांदा भजी. तर आता आमचं खाऊन झालेलं आहे आणि आता थोडी जत्रा फिरू आणि घरी जाऊ कारण का जास्त वेळ थांबणार नाही. कसं करावं याचं जिवंत उदाहरण आज पाहता आलं. काहीशी इकडे तिकडे वेळेची गडबड झाली असेल असोच. काय म्हणतात ते आई म्हणते बघा लहान मुलांना आंघोळ करते बरोबर आहे ना. आंघोळ करते पिशाला आमच्या फुगा पाहिजे तर फुगा घ्यायला आलं. ही बघा फुगा घेते. आपल्याला हाय ते ए दीदी जायचं आहे ना आता घरी. आम्ही पार्सल व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक कमेंट शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.